स्पेशल ऑफर अप टू 80% ऑफ द मेगा मान्सून सेल, यापेक्षा स्वस्त आणि चांगलं कुठेच नाही। मेन्स वेअर, शूटिंग शर्टिंग, सारी, लेडीज वेअर, किड्स वेअर, हँडलूम आणि लिनर गार्मेंट्सच्या असंख्य व्हरायटी। चंद्रप्रभा होलसेल टेक्सटाईल मार्केट सदलगा, मनासारखी कपडे, मनासारखी सेवा। पत्ता, प्रधान कॉम्प्लेक्स, नवीन बस स्टँड समोर सदलगा। मोबाईल नंबर 81 47 55 19 05 आणि 96 11 59 54 02 54। इचलकरंजीतून वितरित होणारे 1 कोटी तिरंगा ध्वज, शहरातील 400 हून अधिक गार्मेंट मध्ये तिरंगा ध्वजाची तयारी। इचलकरंजी शहर मॅन्चेस्टर नगरी म्हणून ओळखले जाते। शहरामध्ये महिला गार्मेंटच्या वतीनं सुमारे 1 कोटी तिरंगा ध्वज तयार करून देशासह राज्यात राष्ट्रध्वज जाणार आहेत। स्वातंत्र्याच्या 75व्या अमृत महोत्सवी ध्वजाचे काम सुरू आहे। इचलकरंजी शहरातून तिरंगा ध्वज तयार होऊन जाणार आहेत, याची तयारी सध्या शहरामध्ये जोरदार सुरू आहे। देशाच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त केंद्र सरकारने हर घर तिरंगा ही मोहीम 13 ते 15 ऑगस्ट राबवण्यात येणार आहे। प्रत्येक घरावर तिरंगा ध्वज फडकवला जाणार आहे। याच अनुषंगाने शहरामध्ये गारमेंटमध्ये तिरंगा ध्वज तयार करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालं आहे। प्रथम तर खूप सौभाग्याची गोष्ट आहे आमच्यासाठी, तिरंगा ध्वज हा आमच्या गारमेंटमध्ये तयार होतोय। एक देशासाठी एक छोटंसं कार्य आमच्याकडून घडत आहे, ही पहिला सर्वात मोठी गोष्ट आहे। आज लगभग इचलकरंजीत 200 गारमेंट असतील। आमच्यासारख्या 25 ते 30 महिलांच्या गारमेंटच्या युनिटला 1 लाख झेंड्याचं काम आत्ता आम्हाला मिळालेलं आहे आणि अजून 4 दिवसात अजून भरपूर कामं आम्हाला मिळतील। ना नफा ना तोटा या ह्याच्यावरती सर्व महिलांनी सहभाग घेतलेला आहे। परत त्यांचा सुद्धा सहयोग आहे की वहिनी काम घ्या, आम्ही देशासाठी आम्हाला एक संधी आहे आणि आम्ही हे करू असं त्यांचंसुद्धा आश्वासन आहे आमच्यासाठी। त्याबद्दल तर सगळ्यात मोठा अभिमानाचा गोष्ट आहे आमच्यासाठी आणि मॅन्चेस्टर सिटी म्हणून इचलकरंजी ओळखलं जाते। सगळ्यात मोठं उत्पादन झेंड्यांचं, तिरंगा झेंड्याचं, हे आपल्या इचलकरंजीत होत आहे, ही सगळ्यात प्रथम मोठी गोष्ट आहे। इचलकरंजी 1 कोटीच्या वरती मागणी असणार आहे आणि अजून मागणी वाढतच आहे। 50,000 पीस द्या, 40,000 पीस द्या, ग्रामपंचायती असू दे, तालुका असू दे, नगरपालिका असू दे, सगळ्यांनी म्हणजे मोठ्या प्रमाणात मागणी आहे। शहरामध्ये सुमारे 400 हून अधिक गारमेंट आहेत। या गारमेंटमध्ये तिरंगा ध्वज तयार करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालं आहे। मला खूप अभिमान वाटते, मी कटिंग करतोय, कटिंग मास्टर आहे, मी झेंड्याचं कटिंग केलंय, मला खूप अभिमान वाटतो। या 75 अमृत महोत्सव साजरा करताना आनंद कसा वाटते करत असताना? होय, मला खूप आनंद वाटतो। इतरत्र काम करणं वेगळं आणि हे काम करणं कसं वाटतंय? अनंतर अमरावती महोत्सव आहे, झेंड्याचं उत्पादन तुम्ही करलाय स्वतः शिवाय, काय कसं वाटतंय? आमच्या 75व्या देशाच्या अमृत महोत्सवी निमित्त आम्हाला आमच्या गारमेंटला हे काम मिळालं तिरंग्याचं, अभिमानाने हौसेने आम्ही हे काम करत आहोत। काय असं वाटतंय तयार करताना? खूप छान वाटतंय, फिलिंग बरोबर। देश ज्यावेळेला 75 स्वतंत्र झालं त्याला सुद्धा आनंद होता, पण 75च्या पण आपण त्याला नव्हतो, पण आता तुम्ही हा त्याबद्दल काय सांगा? त्याबद्दल बहुत जास्त आनंद होतो आम्हाला, त्यावेळी आम्ही नव्हतो, आता आहोत, आता तोच आनंद आम्हाला होतो। कितीतरी झेंड्याचं उत्पादन होतं? तरी होते दिवसातून, माझं तर माझे 500 तरी होतं। एका गारमेंटमध्ये 1 लाख ते 2 लाख ध्वज तयार करण्याची ऑर्डर सध्या गारमेंटना मिळाली आहे। छान वाटते, किती दिवस तरी दिवसात पीस काढतात? दिवसातन तरी 1-2 तर पीस निघतात माझे। असे माझे हे झेंडे तयार करून देताना एक आनंद कसा वाटतो तुम्हाला? चांगला वाटतो, चांगला वाटतो। काय वाटत म्हणजे अनुभव कसा येतो? इतर वेळा शिवणं किंवा इतर वेळा शिवणं वेगळं पडतंय, हे भारताच्या देशासाठी आपण करावी म्हणताना हे चांगलं वाटतंय शिवायला। मग ह्याच्यामध्ये तुम्ही ना नफा ना तोटा काय काय बघू शकता? काय तसं काय नाही, नफा ना तोटा असं ह्याचं काय नाही, फक्त देशासाठी म्हणून आम्ही हा झेंडा शिवत आहे। शहरातील सायली महिला उद्योग समूहामध्ये याची तयारी जोरदार सुरू आहे। सायली लायकर यांच्या गारमेंटमध्ये सध्या 10,000 तिरंगा ध्वज रोज तयार होत आहेत। इचलकरंजी शहरातून सुमारे 1 कोटीहून अधिक तिरंगा ध्वज तयार होऊन जाणार आहेत। यापेक्षाही अजूनही ध्वज तयार करून देण्याचं मनोबल इचलकरंजी शहरातील गारमेंट मधील उद्योजकांनी दर्शवली आहे। भारताचा 75 अमृती महोत्सव साजरा करण्यात चालू आहे। इचलकरंजी शहरातून जवळजवळ 1 कोटी झेंडे राज्यात
देशात आणि परराष्ट्रात चालल्यात, त्याबद्दल काय वाटतं अभिमान तुम्हाला? नमस्कार, मी डॉक्टर ज्योती बडे, मी इचलकरंजीमध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. तसंच झाडांच्या भिशी थ्रू आम्ही समाजसेवा करत आहोत. आज योगायोगानं सायलीकडे यायचा प्रसंग आला. कारणही असंच होतं की तिच्याकडे झेंड्याची ऑर्डर आहे हे कळालं आणि मला खूप अभिमान वाटला की आज इचलकरंजीसारख्या ठिकाणी आमची सायली झेंडे बनवते आहे. हे एक झालं. दुसरं म्हणजे आपण प्रत्येकानं झेंडा घरावर लावावा का, तर याच्यामध्ये एक मनाला असं वाटतं आहे की ज्यावेळेला आपण झेंडा लावणार ते चार दिवस झेंडा वर राहील, पण खाली आल्यावर त्याचं काय? तर हा झेंडा आपण नंतर ही अमृत महोत्सवाची आठवण म्हणून व्यवस्थित जर ठेवला तर तो झेंडा लावणं सार्थकी ठरेल असं मला मनापासून वाटतं. आज इचलकरंजी शहरातून जो एक कोटी झेंडे बाहेर चालल्यात तयार होऊन, त्यामुळे इचलकरंजी वस्त्रोद्योग नगर तुम्हाला काय वाटतं? आता इचलकरंजी हे म्हटलं कुणीही अनोळखी माणूससुद्धा म्हणतो मॅडम तेच का की तुमच्याकडे मँचेस्टर म्हटलं जातं, तर अगदी बरोबर आहे. पण याच्या या निमित्तानं अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपण जे एक कोटी झेंडे देणार आहोत त्याच्यामुळं ह्या मँचेस्टरचं नाव खरोखर पूर्ण भारताच्या बाहेरसुद्धा जाईल, याची मला अभिमान पण वाटतो आणि सायलीबद्दल गर्व पण वाटतो. महानकरे न्यूजसाठी इचलकरंजीहून निखिल भिसे.